तर मित्रांनो, याला म्हटलं जात असतं आसरी, म्हणजे बांबूच्या लाकडापासून ही आसरी तयार केली जात असते. याच्यावरती मांजा जो असतो तो मांजा या ठिकाणी गुंडाळलेला असतो. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप दिवस झाले मी कोणताही ब्लॉग बनवलेला नव्हता, म्हणजे जवळजवळ 1 ते 1.5 महिना झालेला असेल चॅनलवरती कोणताच ब्लॉग बनवलेला नव्हता. त्याचं कारण पण तसंच होतं, कारण की कुठे बाहेर पण जात नाही फिरायला, त्यामुळे कोणता ब्लॉग पण बनवू शकत नाही. आणि माझा दुसरा चॅनल आहे, त्यावरती मी नेहमी काम पण करत असतो, त्यामुळे मला वेळ पण मिळत नसतो, कारण की कंटिन्युअस 1 किंवा 2 व्हिडिओ त्या चॅनलवरती बनवायला लागत असतात, त्यामुळे ह्या चॅनलवरती यायला पण मला वेळ मिळत नसतो. पण आता संक्रांतीचा सण आलेला आहे आणि संक्रांतीच्या सणाची पण आम्ही आता तयारी करतो आहे. म्हणजे आमच्या वल्ह्यामध्ये मकर संक्रांती हा सण खूप मोठ्या जोमाने साजरा केला जात असतो. म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उत्सव जो असतो वल्ह्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये साजरा केला जात असतो. आणि त्या दिवशी पण मी एक ब्लॉग बनवणार आहे, तुम्हाला तो ब्लॉग पण दाखवेल. गुजरात राज्यामध्ये अहमदाबाद येते, त्या ठिकाणी पण काईट फेस्टिवल जो असतो तो साजरा केला जात असतो. तशाच प्रकारचा फेस्टिवल आमच्या वल्ह्यामध्ये पण साजरा केला जात असतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी पण मी ब्लॉग बनवणार आहे, तो ब्लॉग पण तुम्ही नक्की बघायचा आहे. दिवस झाले ब्लॉग बनवलं नाही आणि तुम्ही पण बघितलेलं नसेल, मी मागे 2-3 व्हिडिओ टाकलेले होते, म्हणजे एका लग्न समारंभात गेलेलो होतो, तिथे त्या लग्न समारंभातील मी व्हिडिओ अपलोड केलेले होते चॅनलवरती. मी तुम्हाला दाखवतो, आमची मुले पण आता मकर संक्रांतीची तयारी करत आहे. जवळ 100-200 पतंग पण मुलांसाठी आणलेले आहेत, तर ते पतंग पण मी तुम्हाला आता या ठिकाणी दाखवणार आहे. तर मित्रांनो, याला म्हटलं जात असतं आसरी, म्हणजे बांबूच्या लाकडापासून ही आसरी तयार केली जात असते. याच्यावरती मांजा जो असतो तो मांजा या ठिकाणी गुंडाळलेला असतो. आजकाल जर तुम्ही बघितलं, प्रत्येकजण नायलॉनचा धागा या ठिकाणी वापरत असतो पतंग उडवण्यासाठी, पण शक्यतो धागा वापरला नाही पाहिजे, कारण की त्यापासून अनेक अपघात होत असतात. म्हणजे रस्त्यांमध्ये धागे कोणाच्या गळ्याला पण अटकत असतात, त्या ठिकाणी इजा पण होत असते मोठी, त्यामुळे नायलॉनचा मांजा शक्यतो वापरला नाही पाहिजे. जो घरच्या घरी मांजा तयार केलेला असतो काचेचा, तो वापरला पाहिजे या ठिकाणी. तर अशी आसरी असते, हिला आसरी म्हटलं जात असतं आणि त्यावरती हा धागा या ठिकाणी गुंडाळला जात असतो. तर आजच्या दिवशी मी आसरी या ठिकाणी नवीन आणली, म्हणजे मागे 2 आसऱ्या होत्या तर त्या खराब झालेल्या होत्या, त्यामुळे नवीन आसरी या ठिकाणी आणलेल्या होत्या. तर त्यांना टाईट पण या ठिकाणी करावं लागतं, म्हणजे तारेने या ठिकाणी पॅक करायचं असतं, दोन्ही बाजूनी पॅक करूनच या ठिकाणी पॅक करून याच्यावरती धागा गुंडाळला जात असतो. तर तुम्हाला दिसेलच खूप छान असते, म्हणजे फिरवण्यासाठी जेव्हा आपण पतंग उडत असतो तेव्हा याचा वापर आपण त्या ठिकाणी करत असतो. ती टाईट केली कधी व्यवस्थित केली नाही, तारी मी तिला पण टाईट करू, टाईट करू टाईट. तर मित्रांनो, तुम्हाला समोर दिसेलच हे पतंग मी आजच्या दिवशी या ठिकाणी आणलेले आहे, म्हणजे जवळजवळ 100 ते 150 पतंग आजच्या दिवशी घेऊन आलेलो होतो, कारण की संक्रांतीच्या दिवशी ते पण पुरत नाही, नंतर पुन्हा घेऊन यावे लागतात पतंग. तर मुलांना हौस पण असते संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याची, तर त्यासाठी हे पतंग घेऊन आलेलो आहे. मुलांनी आता पतंग पण उडवायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे संक्रांतीच्या 8 ते 10 दिवस अगोदरच ते पतंग उडवायला सुरुवात करत असतात, म्हणजे त्यांची प्रॅक्टिस अगोदरच चालू झालेली असते या ठिकाणी. आणि संक्रांतीचा शेवटचा दिवस जो असतो त्याला आपण कर म्हणत असतो, तर त्या करीच्या दिवशी म्हणजेच रात्रीच्या दिवशी फटाक्यांची आतिषबाजी पण खूप मोठ्या प्रमाणात होत असते. म्हणजे दिवाळीला पण आपण इतके फटाके उडवत नसतो, इतके फटाके करीच्या दिवशी त्या ठिकाणी उडवण्यात येत असतात. तर त्याचा पण मी व्हिडिओ बनवणार आहे, म्हणजे आकाशामध्ये दिवे पण सोडले जात असतात त्या दिवशी, त्याचा व्हिडिओ पण नक्की बनवेल, तर तो व्हिडिओ पण नक्की बघायचा आहे. आणि संक्रांतीच्या दिवशी खूप मजा येत असते, म्हणजे दिवसभर मुले गच्चीवरती पतंग उडवण्यामध्येच व्यस्त असतात. म्हणजे पतंग उडवण्यासाठी वयाची मर्यादा नसते, एवढ्यामध्ये छोट्या मुलापासून तर
जे शंकर जे असतात ते पतंग या ठिकाणी उडत असतात. म्हणजे संक्रांतीचे तीन दिवस जे असतात, भोगीचा दिवस, त्यानंतर संक्रांतीचा आणि नंतर करीचा दिवस, या तीन दिवसासाठी जो पण नोकरदार वर्ग असतो तो सुट्टी घेत असतो. तीन दिवसाची सुट्टी त्यांना असते आणि ते सर्वजण त्या पतंग उत्सवामध्ये सामील झालेले असतात. आनंद घेत आहे आता या ठिकाणी पतंग उडवण्याचा. चला तर मग आपण पुन्हा भेटू मकर संक्रांतीच्या दिवशी.